गुड मॉर्निंग स्टुडंट्स. चला तर आज आपण आता साने लिखित यांची साने गुरुजी यांची माहिती अभ्यासली. आता आपण त्यांचा पाठ जो आहे स्वावलंबनाची शिकवण हा पुन्हा एकदा अभ्यासूया. तर पाठ क्रमांक 2 स्वावलंबनाची शिकवण सप्तरंग या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 2 आज आपण या ठिकाणी शिकवणार आहोत. सर्वप्रथम मी या पाठाचं वाचन करणार आहे. प्रकट वाचन होईल पान नंबर 10 वरील आणि त्यानंतर तुम्हा सगळ्यांना याचा अर्थ आपण स्पष्ट करूया. स्वावलंबनाची शिकवण पाठ क्रमांक 2 पान नंबर 10. मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे. आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते. त्यांचा एक मुलगा भास्कर त्याच्याजवळ रामरक्षाचे पुस्तक होते. तो दररोज एक श्लोक पाठ करीत होता. संध्याकाळ झाली म्हणजे तो आमच्याकडे येईल व श्लोक म्हणून दाखवत असे. ते ऐकून मला लाज वाटे व भास्करचा राग येईल. एके दिवशी भास्कर श्यामला म्हणाला, श्याम, आता माझे 10 श्लोक राहिले आहेत. आणखी 5-6 दिवसांनी माझी सारी रामरक्षा पाठ होईल. तुला कुठे येते? मी एकदम संतापलो व त्याच्या अंगावरती धावून गेलो व ओरडलो, भाषा, पुन्हा येशील तर बघ. तुझ्याजवळ पुस्तक आहे म्हणून माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती. ही बाचाबाची ऐकून आई बाहेर आली. तिने भास्करला विचारले, काय रे झाले भास्कर? श्यामने का तुला मारले? भास्कर म्हणाला, श्यामची आई, मी रामरक्षा पाठ झाली असे म्हटल्यावर श्याम एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला. आई श्यामला म्हणाली, भास्कर जवळ पुस्तक आहे, त्याला नको असेल तेव्हा घेत जा, नाही तर त्याच्या पुस्तकातून उतरून घे व पाठ कर. येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यायची असे श्यामने ठरवले. रविवार उजाडता श्याम भास्करकडे गेला आणि भास्करच्या आई भीमाताईंजवळ पुस्तक मागू लागला. भीमाताईने रामरक्षाचे पुस्तक श्यामला दिले. श्यामने रामरक्षाचे सगळे श्लोक सुंदर अक्षरात लिहून काढले आणि पुस्तक परत भास्करला देऊन टाकले. शेवटी दुसरा रविवार आला. माझी रामरक्षा पाठ झाली होती. संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवतो असे मला झाले होते. शेवटी संध्याकाळ झाली. वडील आले व हात पाय धुवून घरात गेले. त्यांनी विचारले, काय श्याम, परवचा स्त्रोत वगैरे झाले का सारे? मी एकदम म्हटले, हो सारे झाले. तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली? मी सांगितले, भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली. कौतुकाने बाबांनी श्यामची वही पाहिली, त्याचे कौतुक केले व पाठीवरून हात फिरवला. श्यामने आपली वही आईला दाखवली. आई श्यामला म्हणाली, पुस्तक नाही म्हणून रडत बसला असतास तर झाली असती का रामरक्षा पाठ तुला? आपल्याला हात पाय डोळे सारे आहे. स्वतःच्या पायावर उभे राहावे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, त्याला सारे काही आहे. असाच कष्ट करून मोठा हो, परावलंबी कधी होऊ नको. तू आज देवाला फार आवडशील हो श्याम, कारण तू स्वतः कष्ट करून हे सारे लिहून काढून त्याचे स्त्रोत पाठ केले. या ठिकाणी आपलं या पाठाचं प्रकट वाचन झालेलं आहे. आता आपण याचा स्पष्टीकरण आणि अर्थ पाहूया. चला तर सर्वप्रथम आपण स्वावलंबनाची शिकवण याचा अर्थ पाहूया. स्व म्हणजे स्वतः, अवलंब, आता याचा काना जो आहे याच्यावर कुठलं होतं? अवलंब म्हणजे अवलंबून म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून न राहणे. स्व म्हणजे स्वतःवरती अवलंबून राहणे, दुसऱ्यावरती म्हणजे परावलंबी होऊ नये असा याचा अर्थ होतो. मग या ठिकाणी आपल्याला उदाहरण पाहायला मिळतं ते म्हणजे गांधीजींचं. गांधीजींनी काय केलं तर साबरमती आश्रम काढल्यानंतर ना त्यांनी त्या आश्रमामध्ये सर्व लोकांना काय शिक्षा दिली होती की स्वावलंबनाची शिक्षा दिलेली दिसते आणि स्वतः ते अनुकरणातून त्यांनी दाखवून दिलं. गांधीजी आपल्याला पाहायला मिळतं की त्यांनी स्वतः सगळी कामं स्वतः करत असे. म्हणजे स्वतःचे कपडे धुणे, स्वतःचे कपडे शिवणे, भांडी घासणे किंवा स्वयंपाक तयार करणे किंवा इतरांना मदत करणे. बागेमध्ये त्यांनी साबरमतीचा जो आश्रम तयार केला होता त्या आश्रमामध्ये प्रत्येक जण स्वतःची कामे स्वतः करत असत अशी त्यांनी सवय लावली होती. सगळ्यांना स्वावलंबनाची शिकवण आपल्या आचरणातून घडवून दिली होती. याच पाठामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की त्याच्याबरोबर ती
साने गुरुजींना सुद्धा त्यांचा प्रभाव, गांधीजींचा इतका प्रभाव होता की त्यांनी त्यांचं अनुकरण करून त्यांच्या सारखेच सगळे गुण घेतलेले पाहायला मिळतात। आणि साने गुरुजींनी यामध्ये आपल्याला स्वावलंबनाच्या शिकवणीमध्ये, स्वावलंबन म्हणजे काय, स्वतः अवलंब करणे, स्वतः तयार करणे आणि स्वतःच्या गोष्टी स्वतः करणे, स्वतःवर अवलंबून राहणे। दुसऱ्यांवरती अवलंबून राहणे का, तर नाही। याचा अर्थ आहे ही स्वावलंबनाची शिकवण आहे, ही या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत। कोणतीही गोष्ट अवगत करायची झाली तर त्याला साधना करावी लागते, मग सतत सराव करावा लागतो, साधना करावी लागते, सतत सराव करावा लागतो। मोठ्या कष्टाने आणि अभ्यासपूर्वक प्राप्त केलेले यश हे मनाला आनंद देणारे असते। असेच हे यश आपल्या या लहानपणीचे रामाचा भक्त असल्याने, म्हणजे या ठिकाणी ते म्हणत आहेत ते त्यांनी स्वतःच्या विषयी सांगितले की मी काय आहे, लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे, रामाचा भक्त म्हणजे ज्या देवतेचे आपण भक्त आहोत, ज्याची पूजा करतो, मनोभावे पूजा करतो, असे हे जे कोणाचे भक्त होते, रामाचे भक्त होते। रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे। आता हे कोण म्हणत आहेत, आपले जे लेखक आहेत, लेखक म्हणजे कोण, साने गुरुजी म्हणत आहेत की मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये या गोष्टीचे मला खूप वाईट वाटत असे। आमच्या शेजारीच गोविंद भटजी परांजपे राहत होते, म्हणजे साने गुरुजींच्या शेजारी कोण राहत होते, शेजारी गोविंद भटजी परांजपे राहत होते। त्यांचा एक मुलगा होता, त्या मुलाचं नाव होतं भास्कर। त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते, तो दररोज एक श्लोक पाठ करीत असत। तो काय करत असत, रोज एक श्लोक पाठ करीत असत, कारण की त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते। आता आपण, तुम्ही म्हणाल रामरक्षा, आपण पाहतो की आपण सर्वजण वेगवेगळ्या देवी देवतांची काय करत असतो, पूजा करत असतो। तसंच त्या प्रकारे त्यांची स्तुतीस्तुमणे, ज्या ज्या मंत्र उच्चारण वगैरे करत असो किंवा त्यांची जी स्तुती आहे त्या त्या ह्याच्यामध्ये लिहून ठेवतो। आता गणपतीसाठी आपण काय करतो, अथर्वशीर्ष म्हणतो, मंत्रपुष्पांजली म्हणतो। त्याचबरोबर आपण हनुमानचं जर शनिवार असेल तर हनुमान चालीसा वाचतो किंवा त्याचं वेगळं स्तोत्र आहे ते वाचतो। त्याचबरोबर आपण विष्णूची जर भक्ती करत असू तर विष्णूचं वेगळं स्तोत्र आहे। त्याचबरोबर आपण पाहतो की हे जे या ठिकाणी आहे रामाचं आहे तर रामरक्षा, मग रामरक्षा म्हणजे काय याचा व्हिडिओ मी तुम्हाला, नवीन जी रामरक्षा आहे त्याचा व्हिडिओ, गाणं किंवा ते जे श्लोक आहेत ते तुम्हाला मी सेंड करणार आहे, ते पुढील व्हिडिओमध्ये। तसंच आपल्याला पाहायला मिळेल की मनाचे श्लोक, रामदास स्वामींनी लिहिलेले मनाचे श्लोक हेही सुद्धा आपण सर्वजण काय करतो, पाठ करत असतो। तुम्ही सर्वांनी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाठ करत असाल। त्याच प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की हा जो लेखक आहे ते काय म्हणत आहे की मला भास्कर जवळ रामरक्षाचे पुस्तक होते, ते दररोज एक श्लोक पाठ करत असे। संध्याकाळ झाली म्हणजे तो आमच्याकडे येईल, म्हणजे साने गुरुजींच्या घरी येत आहे आणि तो श्लोक म्हणून दाखवत असे, व हे ऐकून मला लाज वाटेल व भास्करला राग येईल। काय करत आहे ते, आता त्यांच्या शेजारी काय आहे, भास्कर राहत होता आणि हा जो मुलगा आहे त्याचं नाव होतं श्याम। आता संध्याकाळ झाली म्हणजे तो आमच्याकडे ये आणि त्यांनी जो पाठ केलेला श्लोक आहे तो म्हणून दाखवत असे। हे ऐकून मला लाज वाटे, म्हणजे श्यामला लाज वाटत असे आणि त्याला भास्करचा राग यायचा की का बरं तू माझ्या घरी येतोस आणि तू मला म्हणून दाखवतो, तू माझ्या घरामध्ये येतो आणि म्हणून दाखवतो, त्याच्यामुळे माझ्या आईच्या समोर माझा अपमान होतो, कारण की माझी पाठ झालेली नसते पण तुझी पाठ झालेली असते। एके दिवशी भास्कर श्यामला म्हणाला, श्याम आता माझे 10 श्लोक राहिले आहेत, आणखी 5-6 दिवसांनी माझी पूर्ण रामरक्षा पाठ होईल, तुला कुठे येते? तो त्याला म्हणाला, तुला कुठे येते? मी एकदम संतापलो, म्हणजे लेखक एकदम संतापला व त्याच्या अंगावरती धावून गेला आणि ओरडला, ए भाषा, म्हणजे काय, त्याचं नाव होतं भास्कर, त्यांनी एकदम रागामध्ये त्याला काय म्हटलं, भाषा, पुन्हा येशील तर बघ माझ्या घरामध्ये, तुझ्याजवळ पुस्तक आहे म्हणून माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केली असती मी, तुझ्याजवळ पुस्तक आहे म्हणून तू पाठ करून मला रोज दाखवून येतो, परंतु तू जर आमच्या इकडे आला रोज जर असं काही नवीन नवीन श्लोक म्हणून दाखवला तर बघ माझ्याकडे जर पुस्तक असतं तर तुझ्या अगोदर पाठ केली असते, असा श्याम भास्करला म्हणाला। ही बाचाबाची ऐकून, बाचाबाची म्हणजे त्या दोघांचं जे भांडण होतं ते ऐकून आई बाहेर आली। तिने भास्करला विचारले, काय झाले रे भास्कर, श्यामने का तुला मारले?
मग त्याची आई जी आहे, श्यामची जी आई होती, ती घरात आतमध्ये काम करत होती, ती अचानक त्यांची बाचाबाची ऐकून, त्यांचं भांडण ऐकून बाहेर आली आणि भास्करला विचारले, काय रे झाले भास्कर, श्यामने तुला का मारले? भास्कर म्हणाला, काय सांगू श्यामची आई, मी रामरक्षा पाठ झाली हे मग असे म्हटल्यावर श्याम एकदम चिडून माझ्या अंगावरती धावून आला. आई श्यामला म्हणाली, भास्कर जवळ पुस्तक आहे ना, त्याला नको असेल तेव्हा घेत जा, नाही तर त्याच्या पुस्तकावरून उतरून घे व पाठ कर. म्हणजे त्याच्या आईने उलट श्यामला सल्ला दिला. भास्करला सल्ला दिला का नाही, उलट भास्करचं काही चुकलेलं नव्हतं. मग श्यामच्या आईने श्यामला सल्ला दिला, म्हणजे सांगितलं की काय कर, तुला नको असेल तेव्हा श्यामजवळ जे भास्करजवळ जे पुस्तक आहे ते त्याला नको असेल त्यावेळेस तू घेऊन जा किंवा घेऊन येत जा, नाही तर त्याच्या पुस्तकातून ती सर्व रामरक्षा तू छान उतरवून घे आणि पाठ कर. म्हणजे तुझ्याकडे पुस्तक नाही म्हणून तू किती दिवस अडून राहणार, उलट त्याच्याकडचं पुस्तक घे, ते सुंदर अक्षरात तू काय रामरक्षा वहीमध्ये लिहून काढ आणि ती पाठ कर. येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यायची असे श्यामने ठरवले. मग श्यामने निश्चय केला की नाही, येत्या रविवार जो आहे त्या रविवारी काय करायचं, आपण सर्व रामरक्षा काय करायची, उतरून घ्यायची असे श्यामने ठरवले. आणि रविवार उजळता श्याम भास्करकडे गेला आणि भास्करच्या आई भीमाताईंजवळ पुस्तक मागू लागला. आपल्याला पाहायला मिळतंय की या ठिकाणी भास्करच्या आईचं नाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय, ते म्हणजे भीमाताईंजवळ गेला. श्याम काय केला, भास्करच्या आईजवळ गेला, आईकडे गेला आणि भीमाताईंजवळ पुस्तक मागू लागला. भीमाताईने रामरक्षाचे पुस्तक श्यामला दिले. श्यामने रामरक्षाचे सगळे श्लोक सुंदर अक्षरात लिहून काढले आणि पुस्तक परत भास्करला देऊन टाकले. शेवटी दुसरा दिवस आला, दुसरा रविवार आला. म्हणजे पहिल्या रविवारी त्यांनी पूर्ण लिहून घेतली आणि दुसऱ्या रविवार आला, माझी रामरक्षा पाठ झाली होती. म्हणजे 7 दिवसामध्ये काय केलं होतं, 6 दिवसामध्ये, आणि 7वा दिवस म्हणजे रविवारचा, त्या रविवारी त्यांनी काय केले, पूर्ण रामरक्षा त्याची पाठ झाली होती. कोणाची, श्यामची. मग संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवतो असे श्यामला झाले होते. कारण की आपण एखादी गोष्ट या ठिकाणी उदाहरण पाहायला मिळतं की एखादी गोष्ट आपण घरात जर चांगली केली असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला तुमचा रिझल्ट लागला असेल किंवा एखादी गोष्ट चांगली बातमी असेल तर कधी एकदा मी आईला कधी एकदा वडिलांना सांगतो, असं आपल्याला खूप आतुर इच्छा लागलेली असते की कधी एकदा मी घरी जातोय, माझा रिझल्ट दाखवतोय, माझे मार्क्स सांगतोय किंवा मला शाळेमध्ये मिळालेलं सर्टिफिकेट दाखवतोय. अशा प्रकारे जी आतुरता होती तशीच त्या श्यामला झाली होती की कधी एकदा बाहेरून बाबा येतात, ते वडील येतात आणि कधी मी एकदा त्यांना रामरक्षा म्हणून दाखवतोय. मग एकदा दाखवतो असे मला झाले होते, म्हणजेच श्यामला झाले होते. शेवटी संध्याकाळ झाली, वडील आले, हातपाय धुवून घरात गेले. म्हणजे पूर्वीच्या काळी आपल्याला पाहायला मिळतं की आता करोनामुळे आपण सर्वजण काय करतो, घराच्या बाहेरच आपण बादली, सामान वगैरे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. पण पूर्वीच्या काळी काय करत होते की मनुष्य बाहेरून आला की चपला बाहेर काढणं, हातपाय धुणं आणि मगच घरामध्ये प्रवेश केला जात असे. म्हणजे जी आपल्या हाताला पायांना जी घाण लागलेली, चेहऱ्याला घाण लागलेली किंवा जंतू लागलेले आहेत ते सगळे घराच्या बाहेरच त्यांना स्वच्छ करून व्यक्ती आत येत असे. पूर्वीच्या काळी अशी प्रथा होती. पण आता आपण सगळेजण करोना आहे म्हणून तत्पूर्वी तेवढी काळजी घेतो, पण तशी न करता आपण सर्वांनी नेहमी असाच अवलंब केला पाहिजे. मग या ठिकाणी दिसतंय की आपल्याला त्याचे वडील आले व हात पाय धुवून घरात गेले. त्यांनी विचारले, काय श्याम, पर्वचा स्त्रोत वगैरे झाले का? आता आपण पाहायला मिळतं की पूर्वीच्या काळी घरांमध्ये शुभंकरोती म्हटली जायची किंवा वेगवेगळ्या प्रकारचे स्त्रोत म्हटले जायचे. मग वेगवेगळे हे श्लोक पठण होत जायचं. संध्याकाळची वेळ झाली, दिवे लागणीच्या वेळी दिवे लावले जायचे. आई मुलांच्याकडून वेगवेगळे श्लोक म्हणून घ्यायच्या. आपल्याला पाहायला मिळतं की शुभंकरोती म्हटली जायची. त्या काळात तिन्ही सांजेला लक्ष्मी घरात येते अशी आपण आपल्या सर्वांची आस्था असते. त्यानुसार पूर्वी सर्व लोक, सर्व मुले काय करत, संध्याकाळच्या वेळेस दिवे लागणीला काय वेगवेगळे पर्वचा स्तोत्र वगैरे झाले की नाही असं त्याच्या वडिलांनी विचारले. मी एकदा म्हटले, हो सारे झाले.
तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? मग श्याम अचानक बाबांना म्हणाला की तुम्ही माझी रामरक्षा म्हणून घेता का? ते एकदम म्हणाले, तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली तुला? तू कधी शिकलास आणि तुला कोणी शिकवलीस? मग श्यामने सांगितले, भास्करच्या पुस्तकातून मी उतरून घेतली व पाठ केली. मी काय केलं की भास्करच्या जवळचे पुस्तक होतं त्यातली काय केली मी छान सुंदर अक्षरात माझ्या वहीमध्ये लिहून घेतली आणि पाठ केली. कौतुकाने बाबांनी श्यामची वही पाहिली. कौतुकाने बाबांनी काय केली, श्यामने जी वही घेतली ती वही पाहिली, त्याचे कौतुक केले व पाठीवरून हात फिरवला. बाबांनी शाबासकी दिली. मग श्यामने आपली वही आईला दाखवली. आई श्यामला म्हणाली, पुस्तक नाही. आई काय म्हणाली पहा बघू. पुस्तक नाही म्हणून रडत बसला असता तर झाली असती का रामरक्षा पाठ तुला? आपल्याला हात, पाय, डोळे सारे आहे. आपल्याजवळ देवाने आपल्याला काय दिलेले आहे? हात दिलेले, पाय दिलेले, डोळे दिलेले आहे. या स्वतःच्या पायावर उभे राहावे आणि या सगळ्या गोष्टींचा वापर करून तू काय केलं पाहिजे? स्वतःच्या पायावर उभे राहायला हवं होतंस. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, ज्याच्याजवळ बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, ठाम हे आहे, त्याला सारे काही शक्य असते. त्याला सारे काही आहे म्हणजे सर्व काही शक्य असतं. ज्याच्यामध्ये मनामध्ये ठाम निश्चय, ज्याच्याजवळ बुद्धी आहे, ज्याच्याजवळ विचार करण्याची शक्ती आहे आणि मनात एखादी गोष्ट ठाम धरली तर ती पूर्ण करण्याचा जर आत्मविश्वास असेल तर माणूस कोणतीही गोष्ट साध्य करू शकते. असा जो बोध आहे त्याच्या आईने त्याला दिला आणि ती शिकवण त्यांना दिलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून त्याच्या आई त्याला म्हणते, जर पुस्तक नाही म्हणून तू रडत बसला असता तर आजपर्यंत तुझी रामरक्षा पाठ झाली असती का? नाही. म्हणूनच नेहमी कुठलीही गोष्ट या ठिकाणी आपल्याला एक शिकण्याला मिळतं की इथून एक शिकवण मिळते की आपल्या सर्वांसाठी ती शिकवण उपयोगाची आहे. ती म्हणजे कुठली गोष्ट आपल्याकडे नाही म्हणून रडत न बसण्यापेक्षा जे आहे त्याच्यातूनच चांगलं काही शिकणं, दुसऱ्यांकडून घेणं, न मान अपमान धरता दुसऱ्यांना मागितलं तर ते लगेचच मिळणार आहे. लोकांशी बोलल्यानंतर त्याच्यातून मार्ग निघताच. त्याच प्रकारे लोकांना कुठलीही गोष्ट मागण्यासाठी संकोच करू नये, घाबरू नये, लाज वाटू देऊ नये. जर लाजला तो संपला असं म्हणतात. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की त्याच्या आईने त्याला शिकवण दिली की पुस्तक नाही म्हणून रडत बसला असता तर आज रामरक्षा पाठ झाली नसती. आपल्याला देवाने पाय, हात, डोळे सर्व अवयव दिले, त्याचा वापर करून आपण आपल्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. ज्याला बुद्धी आहे, मनात निश्चय आहे, तो सर्व काही करू शकतो. त्याच्यासाठी सर्व काही शक्य आहे. म्हणून असाच कष्ट करून तू मोठा हो, परावलंबी होऊ नकोस. तू कसा? परावलंबी. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहू नकोस नेहमी. हे मला मिळालं नाही, ते मला मिळालं नाही म्हणून असा रडत बसू नको. जे काही देवाने दिलेलं आहे, ज्या काही गोष्टी आपल्याकडे आहेत, ज्या नाही तर दुसऱ्याकडून मागून घेऊन ते करणं, नवीन नवीन कला शिकणं, नवीन नवीन गोष्टी शिकणं हे आपल्या हातात आहे. आणि हे सगळं कष्ट कर. असाच तू कष्ट कर आणि परावलंबी होऊ नकोस. दुसऱ्यावरती अवलंबून राहू नको. तू आज देवाला फार आवडशील. श्यामची आई म्हणते की आज तू देवाला फार आवडशील. का? कारण तू स्वतः कष्ट करून, जो स्वतः कष्ट करतो तो सर्वांना आवडतो. हे सारे लिहून काढून त्याचे तू स्त्रोत पाठ केलेस याच्याबद्दल तू देवाला खूप आवडशील. कारण की तू कष्ट केलेला आहे. तू त्याच्यासाठी घाम गाळून कष्ट करून तू आज रामरक्षा पाठ केली. त्याच्यामुळे सर्वात जास्त आनंद जसा तुझ्या बाबांना, तुला, मला झाला तितकाच तू देवाला सुद्धा आवडशील. अशा प्रकारची साने गुरुजींनी आपल्याला या पाठाच्या माध्यमातून स्वावलंबनाची शिकवण, या पाठाच्या माध्यमातून आपल्याला स्वावलंबनाची शिकवण दिलेली पाहायला मिळते. आणि अशाच प्रकारचे स्वावलंबन प्रत्येकाने याचा जर अवलंब केला तर नक्कीच सगळेजण यशस्वी होऊ शकतात. आणि आपल्याला एक गोष्ट ह्यामधून शिकण्यासारखी आहे, बोध घेण्यासाठी आहे की आपण नेहमी परावलंबी न होता स्वावलंबी म्हणलं पाहिजे. स्वतःच्या कष्टाने कुठलंही कष्ट करायला लाजलं न पाहिजे. कष्ट केल्यामुळेच आपण काय होतो? यशस्वी होऊ शकतो. हा मूलमंत्र, ही शिकवण या पाठातून आपल्याला मिळते. म्हणजेच तुम्ही सर्वांनी काय असलं पाहिजे? स्वावलंबी असलं पाहिजे. कोणतंही काम करण्यासाठी लाज बाळगली न पाहिजे आणि कष्ट करण्याची नेहमी तयारी असली पाहिजे. अशा प्रकारे हा पाठ या ठिकाणी संपला.
त्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलेलं आहे. हा पाठ तुम्ही 2 वेळा वाचायचा आहे आणि नंतर हे स्पष्टीकरण ऐकायचं आहे. आणि त्याचबरोबर रामरक्षाचा जो आपण श्लोक जे आहे त्याचा व्हिडिओही मी तुम्हाला याच्या खालोखालच दिला जाईल. तोपर्यंत नमस्कार. थँक्यू.